चूक करतो एक आणि शिक्षा भेटते तिसऱ्यालाच, याचं उत्तम उदाहरण आपण पाहणार आहोत. पण चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती मला कमेंटवर सांगा किंवा इंस्टाग्रामवरही तुम्ही तुमचे स्टोरीज पाठवू शकता. साधारण एक गाव होतं. किमान 80च्या दशकातली ही कथा असणार. या गावामध्ये सगळे खुशाल राहत होते. शहरीकरण तेव्हा फारसं झालं नव्हतं. अगदी आजूबाजूच्या गावातले लोकही या गावाचं कौतुक करत होते. आणि त्याच वेळेला अक्षरशः त्या काळी शहरामधनं एक जोडपं गावामध्ये राहायला आलं होतं. खरं सांगायचं तर ते फार शिकलेले होते आणि गावीच एक छोटासा बिझनेस टाकायचा त्यांचा विचार होता. बघता बघता त्यांची ती पत्नी ही आजूबाजूच्या सगळ्या मुलांना काही ना काही शिकवायचा प्रयत्न करू लागली आणि बघता बघता तिने तिथे छोटीशी शाळा चालू केली. आणि इकडे त्यांचा ते नवरा, त्यांनी देखील चांगली शेती घेतली आणि थोडेफार शेतीचंही ते कामं करत असे. गावच्यांना सगळ्यांना त्यांचा स्वभाव फार आवडला होता. पण असं बोलतात ना की सगळंच काही चालू असताना सगळं नीट होईल ते कसं काय. आणि त्याच वेळी गावातले काही व्यक्तींनी त्या बाईवर खोटारडे आरोप घ्यायला चालू केले. कारण की ते मुळात तिच्यावर जळत होते की हे जोडपं आत्ता गावामध्ये आले आणि जर हे एवढ्या लवकर श्रीमंत झाले तर कदाचित गावकऱ्यांचे महत्त्व कमी होतील. सगळ्यांनी अफवा उठवली आणि गावामध्ये फक्त एकच अफवा पसरली की ती बाई होती ना, ती एक हाडळ आहे. रात्रीची ती उलटी चालताना दिसते. ती लोकांना दगड मारते. असे विविध अफवा तिथे पसरले. पालकांनी आपल्या शिक्षकांना सगळं काही सांगितले आणि तिकडच्याच काही शिक्षकांनी सांगितले, ठीक आहे, आम्ही तिला शाळेत घेत नाही. आशाने तिची ती नोकरीही गेली. हळूहळू करून मुलांनी तिच्या घरी क्लासला पाठवायचंही सगळं बंद केलं. तिच्या नवऱ्यालाही आजूबाजूचे गावकरी त्रास देऊ लागले आणि नंतर त्यांना कळालं की त्यांच्याबद्दल असली अफवा पसरलेली आहे. पण इकडे त्याच्या नवऱ्याने म्हणजेच रमेशनी काही गावकऱ्यांना दमदाटी केली की तुम्ही जर आमच्याबद्दल असं काही पसरवाल तर आम्ही पोलिसात जाऊ. बस एवढंच काय ते पुरे होतं. त्या गावकऱ्यांनी पुन्हा एकदा अफवा पसरवली की हे सगळ्या गावकऱ्यांना एकदाच जीवाशी मारणार आहे. आणि भोळे भाबडे लोक ते त्यात तिच्या त्या पत्नीवर हाडळीचा आलेला आरोप आणि त्याच दिवशी गावातल्या एका व्यक्तीचे निधन झाले. आणि अशी अफवा पसरली की रमेशच्याच पत्नीमुळे तिचं निधन झाले होते. सगळे अक्षरशः पेटून आणि रागात उठले आणि घरात हे नवरा बायको झोपले असताना त्यांचे ते घर अक्षरशः जाळून टाकले. पण जळताना ते मात्र एकच विचारत होते की आम्ही केलंय तरी काय, चूक काय आमची, आम्हाला मरताना निदान एवढं तरी सांगा. खरं तर रमेश ह्याचा स्वभाव फार हळवा होता. पण त्याची पत्नी ही जेवढी सगळ्यांशी चांगली राहत होती तेवढीच ती कठोर देखील होती. बघता बघता त्यांचे सगळे घर जळून गेले आणि शेवटी तेही जळू लागले. सगळे गावकरी हे बाहेर उभेच होते. पण अचानकपणे किंचाळण्याचा आवाज येऊ लागला आणि त्याच्या पत्नीने जाता जाता सांगितले की मी पुन्हा येणार आणि एकेकाशी बदला घेणार. बघता बघता काही दिवस हे जाऊ लागले. पुन्हा त्या घराजवळ कोणी गेलं देखील नाही. साधारणतः 1 महिना तर झालाच असेल त्या कथेला. सगळे विसरून पुन्हा एकदा तसेच चांगले राहत होते. आपापल्या कामात व्यस्त झाले होते. पण अचानकपणे गावातला एक व्यक्ती हा त्यांच्या घरातल्या बाजूने जात असताना त्यांनी पाहिले की त्यांचे ते घर हे अक्षरशः एका नवीन बांधलेल्या अवस्थेमध्ये होते.
आणि खिडकीतून रमेशची पत्नी सविता ही तिला एकटक तशीच पाहत होती. हे पाहताच तो जोरजोरात किंचाळू लागला आणि तिथून पळण्याचा प्रयत्न करू लागला. आजूबाजूनी जणू नकारात्मक अवस्थेला येत होते, कधी रडण्याचा तर कधी मला वाचवा. हे सगळं ऐकताच तो गावाच्या परिसरात पोचला. लगबगीने ते सगळ्यांना जमा केले आणि झालेला सगळा प्रकार सांगितला. पण गावातले सगळे बोलू लागले, असं थोडी ना असतं. पण कोणी त्याच्यावर विश्वास ठेवत नव्हता. हळूहळू करून हे भास गावातल्या इतर व्यक्तींना देखील होऊ लागले. आणि शेवटी ती वेळ आलीच. एके दिवशी सरपंच त्या गावातून जात असताना त्यांनाही तेच दिसले की सविता ही त्या घराच्या आतमध्ये तशीच बसली होती आणि ती फक्त त्या सरपंचांकडे तशीच पाहत होती. सरपंचांना आधी भीती वाटली, पण नंतर सोक्षमोक्ष करायचे ठरवले म्हणून ते त्याच घरात कळत न कळत गेले. पण जसे ते घरात गेले त्यांचे ते दृश्य पाहून पायाखालची जमीन सरकू लागली. अंग हे थरथर कापू लागले आणि घाम फुटू लागला, कारण की त्यांनी पाहिले होते की घराच्या आतमध्ये जाताच ते अक्षरशः नवीन घर हे ओसाड झाले होते. तीच अवस्था जी यांनी जाळल्यानंतर घराची झाली होती तेच झाले होते आणि आजूबाजूला कोणीही नव्हते. ते सरपंच पुन्हा मागे फिरले, पण मागे फिरता फिरताच त्यांना मागून आवाज आला, तुला सोडणार नाही आम्ही, मारून टाकणार. असं बोलताच ते सरपंच जोरजोराने धावू लागले. बघता बघता त्यांचे पावलं जड होऊ लागले आणि कसेबसे ते गावच्या वेशीवर आले आणि त्यांनी मागे पाहताच त्यांनी पाहिले की सविता त्यांना तशीच पाहत होती आणि तिचे ते दोन्ही हात हे उंच आणि मोठे करत सरपंचांकडे वळवत होती. सरपंच पुन्हा एकदा धावत गेले, गावच्याच एका चौकामध्ये पोहोचले आणि जोरजोराने ओरडू लागले. सगळे गावातले व्यक्ती तिकडे आले आणि झालेला सगळा प्रकार सांगितला आणि सरपंच त्याच क्षणी आपल्या हृदयाला हात लावून निघून गेले कायमचे. आणि गावात एक गोष्ट नक्की झाली की ती बाई आणि तिचा तो नवरा याचे भूत दिसते आणि ती लोकांना मारून टाकते. आणि दुसऱ्याच दिवशी अजून एक खबर आली की ज्या माणसांनी त्या बाईला मारण्यासाठी ही सगळी अफवा पसरवली होती त्यातल्याच एकाला त्याच्याच घरी अक्षरशः चाकू खोपून मारले होते. सगळ्या गावकऱ्यांनी एकजुटीने होऊन देवाकडे प्रार्थना करू लागले आणि जवळच्याच एका मांत्रिकाकडे गेले आणि मांत्रिकाने रागारागामध्ये विचारले, हे सगळं कोणी केलं होतं, मला सगळं खरं काही सांगा. आणि गावकरी सांगू लागले की आम्हाला सगळं ज्या व्यक्तीने सांगितलं त्याला आजच मारलेलं आहे. आणि सरपंच देखील गेले आणि गावच्या बऱ्याच लोकांनी त्या आत्म्याला तिथे पाहिलेले होते. हे ऐकताच मांत्रिक हा भडकला आणि बोलला, एकतर चुकी करायची ती करायची, वरनं या देवापुढे रक्षणासाठी देखील यायचं, तो तरी तुमची रक्षा कशी करेल. एवढं ऐकताच सगळे गावकरी रडू लागले आणि बोलू लागले, आमची मदत करा, काही करा पण आमची मदत करा. आणि मांत्रिक बोलला, हे अशक्य आहे, माझ्याने होणार नाही. सगळे पाया पडू लागले तर कोणी अक्षरशः आपल्या छातीला मारत त्यांच्याकडे जीवाची भीक मागू लागले. आणि शेवटी ते मांत्रिक बोलले, तुम्ही जे केलंय हे सगळ्या गावकऱ्यांनी मिळून केलंय. एका चांगल्या बाईला आणि त्याच्या नवऱ्याला बिना करून मारून टाकलं. एवढं बोलताच तो मांत्रिक बोलू लागला, आता फक्त एकच होऊ शकतं. आणि एवढं बोलताच तो मांत्रिक बोलू लागला, चला त्या ठिकाणी चला जिथे ती बाई असते. सगळ्या गावकऱ्यांच्या अंगामध्ये जणू धीर आला होता. सगळे त्या मांत्रिकाच्या मागे तसेच चालत होते आणि शेवटी त्या घरासमोर आलेच. ते घर तसंच ओसाड पडलं होतं. पण गावकरी बोलू लागले,
हे दिसण्यावर जाऊ नका, ती दिसेल, ती असेल इथेच कुठेतरी. आणि मांत्रिक बोलू लागला, तू जी कोणी आहेस माझ्या समोर ये. पण कोणताच प्रतिसाद येत नव्हता. पण अचानक क्षणभरातच तिकडे वीज कडाडली आणि त्या क्षणी सविता तिथे प्रकट झाली. ते दृश्य पाहताच सगळे गावकरी किंचाळू लागले आणि मांत्रिक हात दाखवत सगळ्यांना शांत करू लागला. आणि मांत्रिक प्रश्न विचारू लागला, का त्रास देते या भोळ्या भाबड्या लोकांना, सांग. आणि सविता बोलली, येत्या अमावस्याला मी सगळ्यांना मारून टाकणार आहे. तू देखील माझं काही करू शकत नाहीये. मांत्रिक मंत्र उच्चार करू लागला, पण आश्चर्याचं म्हणजे सविताची नजर मांत्रिकावर गेली आणि मांत्रिक अक्षरशः लांब फेकला गेला. मांत्रिकाने पुन्हा एकदा आपल्याजवळ असलेले काही अंगारे काढले, पण ते सगळे आता कामी येणार नव्हते. सविताच्या शरीरावर तो टाकायचा प्रयत्न करत होता, पण कोणताच परिणाम दिसत नव्हता. सविता निव्वळ हसत होती आणि बोलत होती, येत्या अमावस्येला सगळ्यांना मारून टाकणार. हे ऐकताच सगळे गावकरी हे आजूबाजूच्या गावात धावू लागले. पण दुर्दैवाचं दृश्य म्हणजे गावच्या वेशीवर सगळ्यांना सविता दिसू लागली. सगळे पुन्हा एकदा गावात आले आणि त्या मांत्रिकाला बोलू लागले, काहीतरी करा, तुम्हीच आमचा जीव वाचवू शकतात. आणि तो मांत्रिक बोलू लागला, मुळात अशक्यच आहे, पण आता मला तर काहीतरी करावं लागेल. मांत्रिकाने सांगितले, तुम्ही फक्त एकच काम करा, त्या ठिकाणी आजूबाजूला एक चांगली जागा बघून मंदिर बांधायला घ्या आणि काही हो त्या घराच्या आसपास जाऊ नका. सगळ्यांनी ऐकले आणि मंदिर बांधायला चालू केले. पण इथे आता ते कामी येणार नव्हते, कारण की सविता ही सगळ्यांवर दगडाने प्रहार करत होती. ती अदृश्य जरी असली तरी तिची ताकद दिसत होती. आणि मांत्रिकांनी पुन्हा एकदा सगळ्यांकडे बोलवले आणि सांगितले, हा भला मोठा धागा आहे, सगळ्यांनी आपापल्या बोटालाच बांधा आणि कामाला लागा. मी येत्या 3 दिवसामध्ये पुन्हा एकदा गावात येईल. सगळे बोलू लागले की तुम्ही सोडून तर जाणार नाहीत ना. आणि मांत्रिकाने आश्वासन दिले, नाही, असं काही नाहीये, पण येत्या 3 दिवसात मी येईल. सगळ्यांनी तो धागा अक्षरशः तोडत तोडत आपल्या एका बोटाला लावला आणि पुन्हा एकदा आपल्या कामामध्ये रुजू झाले. ते मंदिर बनवायचं काम अक्षरशः 6 ते 7 दिवसात पूर्ण होणार होते. सविता कोणत्या ना कोणत्या प्रकारे यांना त्रास देतच होती, पण हातात तो धागा असल्यामुळे त्याचा परिणाम होत नव्हता. इकडे तो मांत्रिक हा त्या दिवशीच हा गावामध्ये येणार होता, जेव्हा अमावस्या होती. शेवटी ती अमावस्येचा दिवस आला आणि सविताच्या सांगण्याप्रमाणेच ती सगळ्यांचा जीव घेणार होती. संध्याकाळ वेळ होऊ लागली आणि गावकऱ्यांची चिंता वाढू लागली, कारण की जर मांत्रिक आला नसता तर यांचा जीव जाणार होता. पण गावच्याच वेशीवर वाट बसलेले ते गावकरी त्यांना दिसू लागले की लांबून कोणीतरी येत आहे. त्या अंधाराला चिरत आणि एक भगवी शाल ही त्यांनी आपल्या खांद्यावर लावली होती. बघता बघता ते दृश्य हे नीट दिसू लागले आणि त्याला दिसले की त्यांचाच तो मांत्रिक आहे. सगळ्यांचा जीवात जीव आला आणि तो मांत्रिक हा त्यांच्या जवळ येताच विचारू लागला, ते मंदिराचं काम पूर्ण झालं का? सगळ्यांनी होकारात्मक मान हलवली आणि मांत्रिकाने सांगितले, ठीक आहे, चला आज काय तो सोक्षमोक्ष आपण लावूनच टाकू त्या हाडईचा. इकडे सगळे त्या घराजवळ गेले आणि मांत्रिकाने एक भली मोठी अग्नी ही तिथे लावली. तिकडेच एका ताटामध्ये साडी, त्याच्यावर बांगड्या आणि हळद कुंकू ठेवले, लिंबू ठेवला आणि बोलू लागले, हे बघ सविता, तुझ्यावर जे झालं ते फार वाईट झालं, पण आता हा तुझा मान घे
या गावकऱ्यांना त्रास द्यायचा बंद कर आणि इथून निघून जा. कोणताच प्रतिसाद येत नव्हता. पुन्हा एकदा तो मांत्रिक बोलला, मी शेवटचं सांगतोय, नाहीतर तुला असला मान दिला जाणार नाही. एवढा ऐकताच सगळीकडे वारा पसरू लागला. जणू ते अग्नी विझणार एवढा वारा येऊ लागला आणि क्षणभरातच सविता सगळ्यांना दिसू लागली. सगळ्यांनी आपले मन घट्ट केले, पण सविता बोलू लागली, आज तूही मरणार आणि या सगळ्यांनाही मी मारून टाकणार. आणि असं बोलताच ती एक क्रूर हास्य देऊ लागली. ती आता हवेत तरंगू लागली. बघता बघता सगळ्यांच्या डोळ्यात देखत तिचे पाय हे मागच्या दिशेला होऊ लागले. पण जे हे बघणार होते त्याच्या समोर हे काहीच नव्हते. यांनी पाहिले की सगळ्यांसमोर सविता ही अक्षरशः जळू लागली. आणि हो, ती पुन्हा एकदा त्याच अवस्थेमध्ये आली जेव्हा ती जळताना तिने शेवटचा प्रण घेतला होता. सविता अक्षरशः काळी पडली होती आणि तिच्या अंगावरनं ते साल अक्षरशः गळत होते. सविता रागात बोलू लागली, कोणालाच मी सोडणार नाही. तुमच्यामुळे जीव गेला आमचा, मी सोडणार नाही. असं बोलताच सविता मांत्रिकाकडे येऊ लागली आणि क्षणभरातच मांत्रिकाला धक्का देऊ लागली. मांत्रिक देखील खाली पडला. गावकरी देखील बोलले की जर मांत्रिकाचीच ही अवस्था असेल तर आपलं होणार तरी काय. असं करताच सगळे उठण्याचा प्रयत्न करू लागले, पण जणू सगळ्यांना सविताने धरून ठेवले होते. सगळ्यांच्या ते खांद्यावर बसू लागली आणि क्षणभरातच काहींचे ते खांदे हे अक्षरशः तिने चिरायला चालू केले. पण इकडे मांत्रिक पुन्हा एकदा उठला आणि जोरजोराने मंत्रोपचार करू लागला. आणि ती सविता बघता बघता आता मांत्रिकाच्या समोर येऊ लागली आणि चक्क मांत्रिकाच्या समोर येऊन बसली. हे पाहता सगळे गावकरी हे पुन्हा किंचाळू लागले, कारण की कुठल्याच प्रार्थनेचा आता फायदा होत नव्हता. आणि मांत्रिक उठण्यास क्षणी बोलला की तू थांब इथे, आज तुला सोडणार नाही. असा बोलताच मांत्रिक हा तिथून निघू लागला आणि तो त्या घरात गेला. तो पुन्हा एकदा बाहेर आला आणि सविताचे तेच क्रूर हास्य चालू होते. आणि मांत्रिकाने दाखवले, हे बघ, हे तुझ्याच नवऱ्याचे त्या अस्त्या आहेत, तेच हाडं आहेत. आता एवढं बोलता सविता क्रूरपणे चिडू लागली. बघता बघता ती मांत्रिकावर वार करणार, पण मांत्रिकाने त्याच क्षणी ते सगळे हाडे हे त्या अग्नीमध्ये टाकले आणि सविता जोरजोरात किंचाळू लागली, कारण की सविताचा मूळ जीव ही त्याच्या नवऱ्यातच होता. त्याच हाडांच्या सहाऱ्याने ती सगळ्यांचा बदला घेत होती. आणि सविता रागामध्ये बोलली, तुला मी आता सोडणार नाही, तू जे काही केलेस ते तुला भोगतावे लागणार. पण त्याच क्षणी तो मांत्रिक सविताच्या अक्षरशः खाली बसला. त्याने आपल्याजवळ असलेली एक सुरी काढली आणि बोलला, तुला बळीच पाहिजे ना, हे घे. आणि त्याने तो भला मोठा सुरा आपल्या पोटामध्ये खुपसला. सगळे गावकरी हे पाहत होते. एवढं होताच तो तिथेच पडला आणि क्षणभरातच हे जग सोडून गेला. सविताने एक क्रूर नजर गाववाल्यांकडे टाकली आणि ती देखील त्याच क्षणी ही अदृश्य झाली. सगळ्या गावकऱ्यांच्या आता चेहऱ्यावर एक दुःखाचे अश्रू होते. कोणी खाली बसून रडत होते, तर कोणी आपल्याच गालावर थोपाडत मारत होते, कारण की त्यांच्या चुकीची शिक्षा ही मांत्रिकाला भेटली होती. नंतर काहींनी माहिती काढली तर असे समजले की मुळात त्या हाडळीशी मुकाबला करण्यासाठीच मांत्रिक एका देवस्थानी गेला होता. तिथे त्यांनी भरपूर पाठ्य आणि पुस्तक वाचले, मंत्र वाचले आणि शेवटी तो 3 दिवसांनी आला एक उपाय घेऊन, जे त्याच्या जीवावर बेतणार होते. आता त्या सविताच्या घराच्या ठिकाणी एक मोठे मंदिर बांधलेले आहे. आणि हो, दर अमावस्याला तिकडेच आजूबाजूच्या परिसरामध्ये
एक साडी, त्याच्यावर हळदी कुंकू आणि बांगड्या ठेवल्या जातात. त्या मांत्रिकाचा गावामध्ये आता भला मोठा एक पुतळा देखील बांधलेला आहे. काही लोक जे गावामध्ये पहिल्यांदा जातात ते देखील हसतात पाहून. पण ज्यांनी हा प्रत्यक्ष अनुभव पाहिलेला आहे त्यांनाच माहिती की त्या मांत्रिकाचे योगदान काय होते. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. आणि हो, तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला इंस्टाग्रामवर किंवा मेल आय डीवरही पाठवू शकतात. भेटूया पुढील भागांमध्ये.